नमस्कार. झटपट स्वादिष्टमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मे महिन्याचा सीझन आहे आणि आपल्या बाजारामध्ये बऱ्यापैकी आता आंबे येऊ लागले आहेत. आणि त्याच आंब्यापैकी हा माझा एक देवगड हापूस आहे आणि त्या आंब्यापासून मी तुम्हाला आज दाखवणार आहे आमरस. आता त्या आमरससाठी लागणारे हे साहित्य, हे आंबे आहेत, पिठी साखर आणि ही वेलची पावडर. आता हे आंबे आपल्याला कसे घ्यायचे आहेत, असे एकदम कच्चे असे घ्यायचे नाहीत, छान असे पिकलेले, असे छान असा रंग बघून छान असे आंबे घ्यायचे आहेत. आंबा उष्ण असतो म्हणून त्याला आपण 15 ते 20 मिनटं आमरस करण्यापूर्वी असं थंड पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. मी बर्फाचं फ्रीजचं पाणी घेतलं आणि त्यात मी 20 मिनटं भिजत ठेवलं आहे. आणि त्याच्या ह्या देठाकडे डीक असतो आणि तो आपल्याला असं स्वच्छ असं धुवून पाण्यामध्ये धुवून छान असा काढून टाकायचा आणि पूर्णपणे आंबा स्वच्छ असं धुवून घ्यायचा. आणि नंतर हे आंबे आपल्याला छान असे एका सुती कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. असे आपल्याला छान असे पुसून घ्यायचे आहेत. पुसून घेतल्याने काय होईल, आंब्याचं पाणी आपल्या आमरसमध्ये जरासुद्धा जाणार नाही, म्हणून आपण असा एकदम छान असा पुसून घ्यायचा आहे. आपण आंब्याचा असा थोडा देठ काढून घ्यायचा. आणि देठाकडे डीक असतो म्हणून देठाकडचा भाग आपण असा हा काढून घ्यायचा. आणि आपण अशा पद्धतीने सुद्धा या आंब्याची साल अशी आपण काढू शकतो, सोलाण्याचा वापर करून, म्हणजे पटकन आपली साल निघून येईल. म्हणजे आपल्या आंब्याची सालीला कसं जरासुद्धा हा आंब्याचा रस लागणार नाही, म्हणजे आपला रस वेस्ट जाणार नाही. अशा प्रकारे आपण हे 5 आंबे साल काढून घेऊयात. बघा, आता हे आपले 5 आंबे छान असे सोलून झाले आहेत. आता आपल्याला हे तुम्हाला मी दाखवते याचा आमरस कसा करायचा आणि कशा पद्धतीने करायचा. अशी आपल्याकडे ही पुरणाची किसणी आहे. आपण अशी पुरणाची चाळण घ्यायची, किंवा आपल्याकडे जर दुसरी किसणी असेल जी आपण खोबरं किसतो ती घेतली तरी चालेल. पण मी तुम्हाला आज या पुरण यंत्राची जी आपली पुरण वाटायची जी चाळण आहे त्याच्यावर मी दाखवते. आपण असं हे छान असं किसून घ्यायचं मध्यभागावर. अजिबात बिलकुल आपल्या याच्यातून जरासुद्धा आपला रस वाया जाणार नाही, म्हणजे आपल्या बाटीला लागलेला जो पोळीला लागलेला असतो तो सुद्धा आपल्याला पूर्णपणे त्यातून घेता येईल. हे बघा, पूर्ण आपली छान याचा रस निघाला आहे. अशाच प्रकारे आपण आता हे दुसरे सुद्धा जे आपले आंबे आहेत ते असे किसणीवर किसून घेऊया, म्हणजे त्याचा जेणेकरून एकदम छान असा रस आपलं त्या खाली जे टोप ठेवलं आहे त्या टोपात येईल. आंब्याचा रस हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो. आणि मे महिन्याच्या सीझनमध्ये ज्या वेळेला आंबे येतात त्यावेळेला आपण हा जरूर खाल्ला पाहिजे. हे बघा, आता हा शेवटचा आंबा होता, तोही मी तशाच प्रकारे असा आपल्या या चाळणीवर किसून घेते.
आणि हे जे बारीक जे राहिले आहेत कण ते आता आपण असे छोट्या हाताने थोडेसे आपले हे बारीक करून घ्यायचे. एखादा पेला घेऊन छान असं आपण म्हणजे बारीक उरले सुरले जे तुकडे आहेत ते सुद्धा आपले छान त्याचा सुद्धा छान असा आपल्या खाली टोपामध्ये रस निघून येईल. कधी कधी काय होतं एखादी साल आंब्याला राहते मग ती अशी ते आपल्या चाळणीमध्ये चिकटून राहील. अशा प्रकारे माझे 5 आंब्याचे छान असा रस काढून निघाला आहे. आता आपण पुढे काय करायचं ते बघूया. हा पूर्ण चाळणीला लागलेला रस सुद्धा आपण असा काढून घ्यायचा आहे. हे बघा कसा स्मूथ असा एकदम आपला छान असा रस तयार झाला आहे. आता याच्यामध्ये काय करायचं आपण आंबा हा गोडच असतो पण कधी कधी काय होतं आता 5 आंबे घेतले त्यातला एखादा तरी आंबट असेल म्हणून आपण आंब्याची गोडी बघून त्यानुसार आपल्याला थोडी साखर टाकायची आहे. मी 3 चमचे पिठी साखर टाकते. तुम्ही याऐवजी जाडी जी आपण नॉर्मल रोजची वापरतो ती साखर टाकली तरी चालेल पण ती साखर विरघळायला थोडा जास्त वेळ लागतो. मग पिठी साखर कशी पटकन विरघळून होते. आणि थोडी वेलची पूड टाकायची आहे आणि हिला असं व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे किंवा दुधाचा तर बिलकुलच वापर करायचा नाही आहे. आणि बर्फसुद्धा टाकायचा नाही. बर्फ टाकल्याने काय होईल बर्फ आणि दूध टाकल्याने आपलं ते आमरस तयार नाही होणार आपलं मँगो मिल्कशेक तयार होईल. आता हे जास्त कलर टिकून राहावा यासाठी आपण काय करायचं याला एका काचेच्या भांड्यात काढायचं. स्टीलच्या किंवा असं ॲल्युमिनियमच्या भांड्यात त्याचा रस जास्त वेळ ठेवायचा नाही. आता मी तो असा एका काचेच्या भांड्यात काढते. हे बघा असं व्यवस्थित छान असं मिक्स करायचं आहे. पूर्णपणे असं एकजीव करायचं आहे. बघा जसा दाटसर आपला आमरस तयार झाला आहे. आणि हा आमरस आता आपल्याला खाण्यासाठी तयार आहे. पण त्यापूर्वी काय करायचं आपण याला फ्रीजमध्ये थंडगार करायचा ठेवायचा 1-2 तासासाठी आणि नंतरच हा आमरस प्यायला घ्यायचा. आता माझा आमरस खाण्यासाठी तयार. पण त्यापूर्वी तुम्हाला एक नम्र विनंती आहे की जर तुम्ही अजूनपर्यंत माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर माझे चॅनल सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.